शासकीय सेवा
ट्रेनिंग दिले जाते, प्रत्येक कामासाठी एक ट्रेनिंग दिले जाते, त्यामुळे विविध व्यवसायात एकमेकांवर
तज्ञ भूलतज्ञ किंवा अशा अनेक प्रकारचे स्पेशलायझेशन्स असे डॉक्टर्स मिळतात, म्हणजे आज गुंतागुंतीचे श्रम विभाजन समजा एखाद्या फॅक्टरीमध्ये कार तयार करायचा आहे, म्हणजे मोटर कार तयार, ते कारचे जे काही इंजिनियर त्यांना होत नाही, ते इलेक्ट्रिकल इंजिनियर राहणार, मेकॅनिकल इंजिनियर राहणार, तो बॉडी करणार राहणार किंवा इंजिनियर तयार करते, बॉडी वेगळं तयार करते, म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे स्पेशलायझेशन असतात, माणसं एकत्र येऊन एखादी गोष्टी करत असतात, त्यामुळं श्रम विभाजन आता महत्व आलेलं आपल्याला दिसून येते. आणि भारतातील हे शहरी समुदाय आता शहरी समुदायाची ही वैशिष्ट्ये आपण समजून घेतली, म्हणजे या प्रकारचं म्हणजे एक शहरी समुदायामध्ये भूजेक्सीपणा, लोकसंख्येची घनता अधिक, भिन्न भिन्न व्यवसाय, सामाजिक गतिशीलता अधिक प्रभाव आहे, दुय्यम राज्य संबंध आहे, बाजारावर आधारित अर्थव्यवस्था आहे किंवा सुधारित पायाभूत सुविधा त्यांच्याकडे आहे, विभक्त कुटुंब पद्धती आहे, वर्गीय जाणीव आहे, औपचारिक सामाजिक नियंत्र आहे आणि गुंतागुंतीचे श्रम विभाजन, ह्या ही सगळी वैशिष्ट्ये शहरी समुदायाला लागू पडतात. आणि त्यामुळं शहरी समुदायाची ह्या सगळ्या वैशिष्ट्ये समजून घेतल्यानंतर आपण पुढील तासाला आपण काय करूया, शहरी समुदायाच्या प्रमुख समस्या सुद्धा आहेत, त्या प्रमुख समस्या सुद्धा आपण